विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे। तो सुरू करायच्या अगोदर मला एक तुम्हाला रिक्वेस्ट करायची आहे। योगेश अकॅडमी नावाचं एक चॅनल आहे, त्याच्यानंतर स्टारवेल आर्ट्स हे एक चॅनल आहे। हे दोन्ही चॅनल माझ्या विद्यार्थ्यांचे आहेत। मी तुम्हाला जस्ट सांगतो, योगेश अकॅडमी हे जे चॅनल आहे याच्यावरती तुम्हाला ॲडमिशनशी रिलेटेड कॉलेजविषयी जी बऱ्यापैकी माहिती हवी असते ना, ती सगळी प्रोव्हाइड केली। लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय। हे चॅनल मला कालच, ठीक आहे, श्रेया जाधव नावाची आपली स्टुडंट आहे, क्रॅश कोर्सची स्टुडंट आहे, इतकं बेस्ट ड्रॉइंग आहे, लक्षात घ्या। काल तिनं काही लिंक माझ्याशी शेअर केल्या आणि मी तिला म्हटलं की हे आपल्या सबस्क्रायबरपर्यंत पोहोचलंच पाहिजे। मी एक रिक्वेस्ट करतोय तुम्हाला, ओके, प्लीज यांचं चॅनल सबस्क्राईब करा। यांना म्हणजे एक प्रोत्साहन मिळालं पाहिजे आपल्याकडून, बरोबर नाही? सांगा बघू। खरोखर प्रत्येक व्हिडिओ ग्रेट आहे जाधवचा, ड्रॉइंग परफेक्ट आहे आणि यानं जे योगेशचे जे ऑलरेडी व्हिडिओ आहेत योगेश अकॅडमीवरती, त्यांना व्ह्यूज प्रचंड आहेत बाळांनो, हजारोमध्ये आहेत। सोपं नाही आहे यूट्यूबवर एवढे व्ह्यूज मिळवणं, पण त्यांनी ते यश मिळवलंय। प्लीज हे दोन चॅनल तुम्ही सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे। आणखीन एक अपडेट देतो सुरुवातीलाच, बरं का, नंतर आपण डिटेलमध्ये या विषयावर बोलूया आपण, की 2022 बॅच डेरिव्हेटिव्ह आज संध्याकाळी 8 वाजता, ठीक आहे, 8 PM संध्याकाळी 8 वाजता रोज माझा प्रयत्न राहणार आहे तुम्हाला व्हिडिओ प्रोव्हाइड करण्यासाठी। पण कसं केलं पाहिजे सांगू का? डेरिव्हेटिव्ह म्हणलं की अगोदर बोर्डसाठी प्रिपरेशन केलं पाहिजे। तिथंही PYQच रिपीट होतात, लक्षात घ्या। मग मी काय करणार आहे माहिती आहे का, की मला अनालिसिस आहे, बोर्डचे सगळे क्वेश्चन पेपर माझ्याकडे आहेत, त्यात जे क्वेश्चन्स परीक्षेला सारखे सारखे रिपीट होतात ना, तेच घ्यायचे। आणि तुम्हाला मी सांगू का, आमच्या साताऱ्यात YC कॉलेज म्हणजे यशवंतराव चव्हाण कॉलेज इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बेस्ट, त्यांचे पेपर जर बघितले ना, मी एक ऑब्झर्व केलंय की वर्षभरात YCचे जे पेपर होतात ना, त्यातलेच प्रश्न बोर्डाला आहेत तसे असतात, लक्षात घ्या, ओके। बरं, त्याचे पेपर पण आहेत माझ्याकडे, ते मी त्यांना प्रोव्हाइड करणार आहे। बोर्डची तयारी झाली की CET PYQs, पण बोर्डची तयारी करताना जे न्यूमेरिकल सॉल्व्ह करतो ना आपण, ऑब्व्हियसली तेच तुम्हाला PYQ मध्ये बघायला मिळणार आहे। आणि आज संध्याकाळी लेक्चर असणार आहे आणि जो पॉइंट मी शिकवेन तो कंप्लीट झाल्यानंतर त्याच्यावरती टेस्ट होईल। टेस्टची लिंक पण तुम्हाला नंतर त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल, ओके। मग मी तुमची 3-4 मिनिटं घेतले सुरुवातीला, पुन्हा रिक्वेस्ट करतोय, हे दोन चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही बघा, आवडणारच आहे तुम्हाला, पण सबस्क्राईब करायला, त्यांना प्रोत्साहन द्यायला विसरू नका, ओके। आणि मी बाकीच्या म्हणून पण रिक्वेस्ट करतोय, तुमचे पण यूट्यूब चॅनल असतील तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देता येत नाही तुम्हाला, कॉमेंटमध्ये द्या, ओके। आता मुद्द्याचं बोलूया, महत्वाचं। CETची आन्सर की तुम्हाला ऑक्टोबरच्या पहिल्याच आठवड्यात मिळेल अशा बऱ्याचशा वेबसाईटवर माहिती सांगण्यात आलेली आहे। CETच्या ऑफिशियल वेबसाईटवरती नाही आहे। मुद्दा असा आहे, ठीक आहे, परफेक्ट डेट नाही मिळाली, फर्स्ट वीक त्यांनी सांगितलंय, ओके, काही इश्यू नाही आहे, पण आन्सर की म्हणजे नक्की काय मला तुम्हाला सांगायचं आहे। लास्ट इयर किंवा दरवर्षी जेव्हा ऑनलाईन एक्झाम स्टार्ट झाले तेव्हापासून आन्सर की प्रोव्हाइड केले जातात। म्हणजे तुम्ही जो क्वेश्चन पेपर अटेम्प्ट केलाय, ओके, तुम्ही जे क्वेश्चन मार्क केलेत, रिव्ह्यू केलेत, काय केलेत, ते केलेत, ते सगळं तुम्हाला बघता येणार आहे। पण ते थोड्याच दिवसासाठी CET सेल ओपन करतं, हे अतिशय महत्वाचं आहे। बरं, मग आपण करायचं आहे काय? मी तुम्हाला सांगतो, बऱ्याच मुलांचे प्रश्न असे असतील परीक्षेत की 4 ऑप्शन चुकीचे होते। काही जण असं डॅम शुअर असतात, नाही माझं उत्तर बरोबर आहेच, पण तिथं चुकीचं आहे, किंवा माझं बरोबर उत्तर आहे पण त्याला चूक दिलंय, असं पण तुम्हाला बघायला मिळणार आहे। मग काय करावं लागेल? करेक्शन्स करावे लागतील। मग हे करेक्शन्स करायचे कसे? आता बघा, CET सेल कडे काहीही आपल्याला कंप्लेंट करता येणार नाहीये, ते जे म्हणतील तेवढे पैसे भरावे लागणार आहेत, जास्त नाही, पण एका क्वेश्चनचे 1000 खूप होत आहेत ना। चूक कोणाची? तुमची, ओके। मिस्टेक कोणी केली? तुम्ही म्हणजे CET सेलनं, बरं का, लक्षात घ्या। चुकीचे प्रश्न कोणी दिले? CET सेलने, आणि पैसे भरायचे कोणी? आपण। मी तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी माझ्याकडे आदित्य होता, मला असं वाटतं 6 ते 7 प्रश्न त्याच्या बॅचमध्ये चुकले होते। अरे, एका बॅचमध्ये 20 ते 30,000 मुलं असतात, बरोबर आहे, प्रत्येकाचे 6-6 प्रश्न चुकले, ऑब्व्हियसली प्रत्येक जण अपील करणार, एका प्रश्नाला 1000 रुपये भरायचे, मग 6 प्रश्न चुकले, 6000, काहीतरी हे पाहिजे ना, लक्षात घ्या। आता त्यांना ते पैसे परत मिळाले की नाही मला माहित नाहीये, पण CET सेलचे आणखीन वेगळे रूल होते, काय माहितीये का, की करेक्शन तर आहे, प्रश्न तर चुकलाय त्यांचा, आपलंच बरोबर आहे उत्तर हे आपल्याला माहिती आहे, नाही, पुरावे द्यायचे। म्हणजे तो पॉइंट
टेक्स्टबुकमध्ये कुठं आहे त्याचा फोटो पण त्यांना मेल करायचा होता, लक्षात घ्या. म्हणजे एवढ्या किचकट गोष्टी आहेत, पण हे करायचं का? अरे करायचंच ना, लक्षात घ्या. माझ्याकडे गेल्या वर्षी श्याम आराध्येचं उदाहरण आहे. केमिस्ट्रीत त्याचे 4 ते 5 मार्क वाढले. ओके, त्यामुळे PICT-CS वरून तो COP-CS पर्यंत पोहोचला. फरक पडतोय, एकेका मार्काचा फरक पडतो, लक्षात घ्या. बरं, टॉपर्सला जसा फरक पडतो तसा खालच्या मार्कवाल्यांना पण फरक पडतोच. एकेका मार्कामध्ये हजारो मुलं असतात. उलट कमी मार्क असतील ना तर तेव्हा उलट जास्त मुलं असतात एकेका मार्कासाठी. म्हणजे आपल्याला जेव्हा आन्सर की मिळेल, भलेही ते पहिल्या आठवड्यात मिळणार तर दुसऱ्या आठवड्यात मिळणार तर आहे बरं का. मग आन्सर की मिळाल्यानंतर काय करायचं मी तुम्हाला एक्सप्लेन केलंय. आता काहीही करून तुमच्या क्लास टीचर असतील, क्लासचे शिक्षक असतील, त्यांच्याकडे जाऊन ते पुस्तकात कुठे आहे तो पॉइंट, कारण पुरावे द्यावे लागणार आहेत. मला एक प्रश्न पडतो, मॅथ्समध्ये कसा पुरावा द्यायचा? मग लिहून फोटो पाठवावा लागेल आम्ही कसं सोडवलं ते, पण तुमचे मार्क्स नक्की वाढणार. माझी एक रिक्वेस्ट आहे CET सेललाच की मार्क्स वाढले तर पैसे परत द्या ना. बरोबर ना, सांगा कॉमेंटमध्ये, कळवा मला. समजा आम्ही 6,000 भरलेत, 6 प्रश्न त्यांचे चुकलेत, पुरावे दिलेत आम्ही सगळे आणि ते बरोबर आहे, तुम्हाला मान्य आहे, पैसे रिफंड व्हायला पाहिजेत ना. आता गेल्या वर्षी रिफंड झाले की नाही मी चौकशी केली नाही बरं का, त्यामुळे मी काय त्याविषयावर बोलत नाहीये. ठीक आहे, आता महत्वाचं रिझल्ट या महिन्याच्या शेवटपर्यंत, या महिन्याच्या नाही बरं का बाळांनो, अजून ऑक्टोबर सुरू होईल मला माहिती आहे, उद्या परवा. ठीक आहे, ऑक्टोबरच्या लास्ट वीक पर्यंत किंवा शेवटच्या आठवड्यापर्यंत रिझल्ट लागला पाहिजे. म्हणजे 15 ते 20 दिवसात रिझल्ट लागेल बाळांनो. आणि का नाही लागणार सांगा बघू? लागेलच ना. ऑनलाईन तर सगळं चेकिंग करायचं आहे, एवढं काय फारसं अवघड नाही आहे CET सेलला, लक्षात घ्या. ओके, आणि एजन्सी आहे, कुठं CET सेलला स्वतःहून काम करायचं आहे. ओके, तर शेवटच्या आठवड्यात रिझल्ट लागणारच आहे. मग आपली जबाबदारी काय? मी तुम्हाला सांगू का? ब्रांच सिलेक्शन. अजून मुलांचं कन्फर्म होत नाहीये, CSच घेऊ का सिव्हिलला घेऊ का मेकॅनिकलला घेऊ? मला तर UPSC पुढं करायचं, MPSC करायचं, लक्षात घ्या. मग CS घेऊन फायदा होईल का सिव्हिल इंजिनिअरिंग घेऊ? सिव्हिलला खूप जागा असतात गव्हर्नमेंट, बरोबर आहे, भरपूर असतात. म्हणजे PWD मध्ये असतात, ZP मध्ये पण असतात, जिल्हा परिषद, त्याच्यानंतर टाउन प्लॅनिंग असतात, पण एवढ्या पण नसतात बरं का, लक्षात घ्या. लाखो लगेच तुम्ही सिव्हिल इंजिनियर झाल्या तुम्हाला टाउन प्लॅनिंग मध्ये तुम्ही क्लास 1 ऑफिसर होणार असं होत नाही. तिथं पण प्रचंड स्पर्धा आहे. मग आता मला सांगा, बघता बघता हे 3 आठवडे निघून जातील, केव्हा ठरवणार आपण? मी काल यशचा एक व्हिडिओ बघितलाय, तुम्हाला त्याची लिंक जमलं तर मी डिस्क्रिप्शन देतो. पण मला असं वाटतं ऑब्व्हियसली तुम्ही तो व्हिडिओ 100% बघितला असणार आहे. बघितला असेल तर मित्रांनो शेअर पण करा की ब्रांच सिलेक्शन मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ओके, बघता बघता हे दिवस निघून जातील आणि अचानक अशी वेळ येईल की आता उद्या ऑप्शन फॉर्म भरायचा आहे आपल्याला, उद्या भरायचा आहे ऑप्शन फॉर्म, ब्रांच अजून सिलेक्ट नाही आहे. किंवा बऱ्याच जणांचे ऑप्शन फॉर्म असे बघितले मी, COP-CS, COP-ENTC आहे का बघा तिथं, मला पण माहित नाही, आहे नक्की असणार आहे. म्हणजे काय करतात माहिती आहे का मुलं, COP ला प्रेफरन्स देतात आणि COPच्या सगळ्या ब्रांच त्यात पुट करून टाकतात, अगदी मेटलर्जी सुद्धा. का? कॉलेज COP पाहिजे, तो टॅग पाहिजे म्हणून. मला कुठंतरी एक खटकतंय, लक्षात घ्या, की तुम्ही डायरेक्टली CS वरून मेकॅनिकलकडे येत आहे, मेकॅनिकलवरून सिव्हिलकडे जाताय का? तर कॉलेज इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. मला ते योग्य वाटत नाहीये. अरे पूर्ण आयुष्य म्हणतो म्हणजे काय कळतंय का? पुढचं सगळं आयुष्य आपल्याला त्या ब्रांचमध्ये घालावं लागणार आहे आणि ती आपली आवड असलीच पाहिजे ना. कॉलेज मिळालं ठीक आहे, पण ब्रांचमध्ये इंटरेस्टच नसेल तर माझं मत तुम्हाला पटतंय का बघा? मी नेहमी बोलतो शेवटी डिसिजन तुम्हाला घ्यायचे आहे, आम्ही काय करू शकतो त्यात. ओके, त्यामुळे माझं सजेशन राहील, कॉलेजेस COP ला नाही मिळालं PICT ला मिळालं तरी पण काय फरक पडत नाही. PICTच्या ऐवजी VIT मिळालं, बेस्ट कॉलेज आहे. मला वालचंद कॉलेज खूप आवडतं. ओके, आमच्या PVPIT पासून जवळच होतं म्हणून आपण PVPIT पण सांगलीमध्येच आहे. ठीक आहे, ते सुद्धा बेस्ट कॉलेज आहे आणि पुण्यातलं PVPIT सुद्धा बेस्ट कॉलेज आहे. मेन पॉईंट काय आहे की वालचंद सारखं कॉलेज असेल, VIT सारखं कॉलेज असेल, COP पण असेल किंवा इंजिनिअरिंग कॉलेज कोणतंही, इथं खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज चालतात बरं का, लक्षात घ्या. माझं तुम्हाला सजेशन राहील बरं का, की जेव्हा तुम्ही इंजिनिअरिंगला जाल ना, ओके, आता तुम्ही त्या पार्टिसिपेट करा. ओके, तुमची ती आपण जे म्हणतो ना आपलं लाजणं असतं, थोडंसं भीती असते मनात, ती दूर व्हायला पाहिजे, तुमचा कॉन्फिडन्स वाढला पाहिजे. ओके, मी जस्ट एका मुलाला ऑफलाईन क्लासमध्ये विचारलं की रे तुला आहे का कॉन्फिडन्स? नाही म्हणला, घाबरून नाही म्हणला, लक्षात घ्या. ओके, पण मी त्याला समजावून सांगितलं असं कधी म्हणायचंच नाही. का नाही कॉन्फिडन्स?
असतो कॉन्फिडन्स, ठीक आहे. थोडीशी भीती सगळ्यांनाच असते, इव्हन मला पण असते. मला समजा 1000 लोकांसमोर उभा केलं, ठीक आहे, सगळे अनोळखी लोक आहेत आणि खूप चांगले चांगले लोक बसलेत, ठीक आहे, तर घाबरणार ना मी सुद्धा थोडा वेळ. पण त्यावेळेसच मनावर कंट्रोल ठेवावं लागतं आणि आपण शांतपणे आपण जर फेस केली कुठलीही सिच्युएशन तर आपण सामोरे जातोच. मुद्दा असा होता की अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहेत बाळांनो हे, ठीक आहे. आणि काहीही काळजी करू नका, त्यावेळेस पण काही गरज लागली तर आम्ही आहेच. म्हणजे यश आराध्येनं जो व्हिडिओ काल अपलोड केलाय तो प्लीज बघा, ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचं बरं का, तुमचा एक प्रश्न असतो की सुरुवातीला अप्लाय केलंय ओपनमध्ये, नंतर मला E.W.S इकॉनॉमिकली वीकर सेक्शन का, ठीक आहे, असा फुल फॉर्म आहे त्याचं काहीतरी, त्यात कन्वर्ट करता येईल का? तर याचं उत्तर येईल असं आहे, ठीक आहे. समीर शेख सरांनी एक व्हिडिओ अपलोड केलाय, तो देखील बघा. ऑब्व्हियसली तुम्ही ते सुद्धा चॅनल सबस्क्राईब केलंच असेल. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का, सगळेजण बसलेत तुम्हाला मदत करायला, ओके. आणि मी एक प्लॅन करतोय बरं का, म्हणजे 1-2 दिवसात मला ना तुम्हाला सांगायचंच आहे की मी आणि यश दादा, ओके, तुमचा यश दादा बरं का, माझ्यासाठी तू यशच आहे. मी आणि यश मिळून काय करतोय आम्ही की प्लॅन करतोय, आम्ही सेंटर डिसाईड करतोय आणि आम्ही पर्सनल काउन्सिलिंग देणार आहे. त्याप्रमाणे ऑनलाईन काउन्सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड करणार आहे, जसं आम्ही गेल्या वर्षी केलं होतं तसं, ठीक आहे. मेन रोल यशच असणार आहे, माझा फक्त थोडासा सपोर्ट असणार आहे. मेन आम्ही काय करतोय की सातारासारखं सेंटर तर ऑब्व्हियसली करावंच लागेल, कारण मी जिथं आहे पुणे यशचं कॉलेज आहे D.Y पाटील, तिथं आपण सेंटर, तिथं आपण काउन्सिलिंग करू शकतो. लातूरला यश राहतो तिकडं. पण सगळ्यात अगोदर मला ना सांगू का, मेन आता हे गावाचं नाव कधी तुम्ही ऐकलं नसेल, शिरपूर, ओके, धुळे जिल्ह्याकडे आहे शिरपूर. हे का नाव घेतोय मी तुम्हाला सांगतो, हजारो सबस्क्रायबर शिरपूरमध्ये आहेत. तसे पूर्ण महाराष्ट्रात आहेत बरं का, बाकीचे कुणी नाराज होऊ नका, लक्षात घ्या. पण तिथून एवढं आग्रहाचं आमंत्रण आलंय, पाटील आडनावाचा स्टुडंट आहे आपला तिथं, लक्षात घ्या याच, आणि मी पण त्याला म्हणलं येणारच, लक्षात घ्या. पण शिरपूरला पण एक सेंटर मी करणार आहे काउन्सिलिंगसाठी, लक्षात घ्या. म्हणजे 2 ते 3 दिवस आमचं तिथं मुक्काम असणार आहे, ओके. माझे बरेचसे मित्र पण आहेत तिथे, ठीक आहे. आमच्या गुरु पण तिथंच अमळनेरच्याच आहेत, त्यामुळे त्यांची पण भेट होणार, तेव्हा तो आनंद वेगळाच आहे. म्हणजे आम्ही ते सुद्धा प्लॅन करतोय. आम्ही पर्सनल काउन्सिलिंग जेव्हा देणार ना, तेव्हा अतिशय लिमिटेड मुलांना पर्सनल काउन्सिलिंग देता येतं, कारण गेल्या वर्षी मी पूर्ण थकून गेलोय, मला माहिती आहे, सोपं नाही आहे काम ते. बरं, हे सगळं ठीक आहे. एवढं 10 मिनिटं तुम्ही ऐकला, मी तुमचं आभारी आहे. पण पुन्हा मी 1 मिनिटासाठी या 2 चॅनलला प्रमोट करतोय बाळांनो, प्लीज प्लीज. इतकं बेस्ट चॅनल असून फक्त 170च्या आसपास सबस्क्रायबर आहेत रे. हे तुम्ही थोडासा सपोर्ट दिला तर 1000 सबस्क्रायबर तर आजच कंप्लीट व्हायला पाहिजेत, आणि काय नाही होणार जर बेस्ट चॅनल असेल. पण आपला सपोर्ट पाहिजे ना, तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. तुम्ही म्हणाल आम्ही एवढं त्रासात आहे, काय लावलं हे, माझीच मुलं आहेत रे, म्हणून मी प्रमोट करतोय, ठीक आहे. मग काही काळजी करू नका, आन्सर की मिळालं, करेक्शन मात्र करायचेच आहेत. थोडेफार पैसे एक्स्ट्रा जाऊ दे बाळांनो, काय हरकत नाहीत, पण 4-5 मार्कांना ॲडमिशनला खूप फरक पडतो, ओके. मग संध्याकाळच्या व्हिडिओची मला तयारी करायची आहे, व्हिडिओ मला प्रोव्हाइड करायचंच आहे. तुम्ही तुमच्या ज्युनियर्स बरोबर आपलं चॅनल शेअर करा, जास्तीत जास्त मुलांबरोबर सबस्क्राईब करायला सांगा त्यांना, ठीक आहे. त्यांचा नक्की फायदा होईल. ऑल द बेस्ट, धन्यवाद.